नमस्कार बालमित्रांनो, 7th स्टँडर्ड इंग्लिश. आज आपण इंग्रजी विषयातील युनिट 1.3 लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल बाय लिओ टॉलस्टॉय ही स्टोरी पाहणार आहोत. लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल. टेक्स्टबुक पेज नंबर 10 to 16. तर विद्यार्थी मित्रांनो, लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल म्हणजेच लहान मुली मोठ्या माणसांपेक्षा समंजस म्हणजे शहाणी असतात. तर आपण या गोष्टीचा मराठीतून अर्थ समजून घेऊयात. त्यासाठी तुम्ही तुमचे पाठ्यपुस्तक समोर ठेवा आणि स्टोरी सांगत असताना त्यातील प्रत्येक ओळीकडे लक्ष द्या. पहा, या ठिकाणी सुरुवातीला इट वॉज ॲन अर्ली ईस्टर म्हणजेच काय पहा, यावर्षी ईस्टरचा सण लवकर आला होता. इन द यार्ड्स ले स्नो अँड रील्स रॅन डाऊन द व्हिलेज म्हणजेच अंगणात बर्फ पडलं होतं आणि गावातून पाण्याचे ओढे वाहत होते. अ लार्ज पडल हॅड रन डाऊन फ्रॉम अ मॅन्युअर पाईल इंटू अ लेन बिटवीन टू फार्म्स म्हणजेच पहा, एका शेणखताच्या ढिगाऱ्यातून एक मोठं डबकं दोन शेतामधल्या जाणाऱ्या अरुंद बोळात वाहत जात होतं. अँड ॲट धिस पडल टू गर्ल्स वन ओल्डर दॅन दी अदर हॅड मेट म्हणजेच त्या डबक्याशी दोन मुली एकमेकींना भेटल्या. त्यापैकी एक जण दुसरीपेक्षा मोठी होती. बोथ ऑफ देम हॅड बीन ड्रेस्ड बाय देअर मदर्स इन न्यू क्लॉथ्स म्हणजेच त्या दोघींना त्यांच्या आयांनी नवीन कपडे घातले होते. द लिटल गर्ल हॅड अ ब्ल्यू ड्रेस अँड द एल्डर अ येलो वन विथ अ डिझाईन. लहान मुलीने निळा फ्रॉक म्हणजे झगा घातला होता आणि मोठ्या मुलीने नक्षी असलेला पिवळा. बोथ हॅड देअर हेड्स रॅप्ड इन रेड कर्चीफ्स म्हणजेच दोघींनीही डोक्यावर लाल रुमाल बांधलेले होते. पुढची ओळ पहा. आफ्टर प्रेयर्स इन द चर्च द टू गर्ल्स वेंट टू द पडल. चर्चमधील प्रार्थना संपल्यावर त्या दोघी मुली त्या डबक्यापाशी आल्या. व्हेअर दे शोड देअर न्यू गारमेंट्स टू ईच अदर अँड बिगॅन टू प्ले. त्यांनी एकमेकींना आपले नवे झगे दाखवले आणि त्या खेळू लागल्या. दे वॉन्टेड टू प्लॅश इन द वॉटर. त्यांना त्या पाण्यात डुबकायचं होतं म्हणजेच पाणी थपथप करून उडवायचं होतं. द लिटल गर्ल स्टार्टेड टू गो इन टू द पडल विथ हर शूज ऑन बट द ओल्डर गर्ल सेड टू हर म्हणजेच पहा, ती छोटी मुलगी पायातील बुटासकट डबक्यात शिरू लागली. तेव्हा मोठी मुलगी तिला म्हणाली, डोंट गो मलाशा, युअर मदर विल स्कोल्ड यू. आय विल टेक ऑफ माय शूज अँड यू डू द सेम. मलाशा, जाऊ नकोस, नाहीतर तुझी आई तुला रागावेल. मी माझे बूट काढते, तूही तसंच कर. द गर्ल्स टूक ऑफ देअर शूज रेज्ड देअर स्कर्ट्स अँड वॉक्ड थ्रू द पडल टुवर्ड्स ईच अदर. मग त्या मुलींनी आपापले बूट काढले, झगे म्हणजे स्कर्ट्स वर उचलले आणि त्या डबक्यातून एकमेकींच्या दिशेने चालू लागल्या. मलाशा स्टेप्ड इन अप टू हर अँकल्स अँड सेड, इट इज डीप अकुल्का, आय एम अफ्रेड.
मलाशाचे पाय घोट्यापर्यंत आत बुडाले आणि त्यामुळे ती म्हणाली, "अकुल्का, हे डबके खोल आहे. मला भीती वाटते." "नेव्हर माइंड," शी रिप्लाइड. "इट विल नॉट बी एनी डीपर. कम स्ट्रेट टुवर्ड्स मी." "हरकत नाही," ती उत्तरली. "यापेक्षा ते अधिक खोल नसेल. थेट माझ्यापर्यंत चालत ये." They came closer to each other. Akulka said, "Malasha, look out and do not splash it up. But walk softly." दोघी एकमेकींच्या जवळ आल्या. "मलाशा, लक्ष ठेव आणि चिखल उडू देऊ नकोस. तर जरा जपून चाल," अकुल्का म्हणाली. She had barely said that when Malasha plumped her foot into the water and bespattered Akulka's new dress, and not only her dress but also her nose and eyes. म्हणजेच पहा, तिचं जेव्हा बोलणं पूर्ण व्हायच्या आतच मलाशा धपकन पाण्यात पाय बुडवते आणि अकुल्काच्या नव्या ड्रेसवर चिखल उडतो. नुसता ड्रेसच नव्हे तर तिच्या नाकावर व डोळ्यावरही चिखलाचे शिंतोडे उडतात. When Akulka saw the spots on her dress, she grew angry at Malasha and scolded her and ran after her and wanted to strike her. पहा, या ठिकाणी आपल्या ड्रेसवरचे चिखलाचे डाग पाहून अकुल्काला मलाशाचा खूप राग येतो आणि ती तिच्यावर ओरडते आणि तिला मारण्यासाठी तिच्या मागे धावते. मलाशा वॉज फ्रायटन्ड अँड सीईंग व्हॉट ट्रबल शी हॅड कॉज्ड, जम्प्ड आउट ऑफ द पडल अँड रॅन होम. मलाशा घाबरली आणि आपण काय उपद्व्याप करून ठेवलाय हे पाहून ती डबक्यातून बाहेर उडी मारते आणि ती घरी पळाली. Akulka's mother passed by. She saw her daughter's dress bespattered and soiled. तिथून जात असताना अकुल्काच्या आईने आपल्या मुलीचा चिखलाचे शिंतोडे उडाल्याने खराब झालेला ड्रेस पाहिला. "Where accursed one, did you get yourself so dirty?" "अगं, नतद्रष्ट मुली, स्वतःला एवढं कुठे घाण करून घेतलंस?" "मलाशा हॅज पर्पजली स्प्लॅश्ड इट ऑन मी." मलाशाने मुद्दामहून माझ्यावर शिंतोडे उडवले, असे अकुल्का तिच्या आईला सांगते. Akulka's mother grasped Malasha and gave her a knock on the nape of her neck. Malasha began to howl and her mother ran out of the house. पहा, अकुल्काच्या आईने मलाशाला घट्ट पकडले आणि तिच्या मानेवर एक फटका मारला. मलाशा किंचाळू लागली आणि तेवढ्यात तिची आई घरातून धावत बाहेर आली. "Why do you strike my daughter?" she began to scold her neighbor. "तुम्ही माझ्या मुलीला का मारताय?" असं ती शेजारणीवर ओरडू लागली. One word brought back another and the women began to quarrel. म्हणजे शब्दाने शब्द वाढत गेला आणि त्या बायका भांडू लागल्या. The men too ran out and a big crowd gathered in the street. पुरुषसुद्धा बाहेर धावत आले आणि रस्त्यावर ही भली मोठी गर्दी जमा झाली. All were crying and nobody could hear his neighbor. सर्वजणच आरडाओरडा करू लागले आणि कुणीच कुणाचं ऐकेना झालं. कुणालाच बाजूच्या माणसाचं म्हणणं ऐकू येईना. They scolded and cursed each other. One man gave another man a push and a fight had begun. पहा, सर्वजण एकमेकावर ओरडू लागले आणि शिव्याशाप देऊ लागले. एका माणसाने
दुसऱ्या माणसाला धक्का दिला आणि भांडण सुरू झाले. व्हेन अकुल्काज ग्रँडमदर केम आउट, शी स्टेप्ड इन द मिडेस्ट ऑफ द पीसंट्स अँड बिगॅन टू टॉक टू देम. पहा, या ठिकाणी सर्वांची भांडणं चालू असताना अकुल्काची आजी बाहेर आली. सर्व शेतकऱ्यांच्या मधोमध जाऊन ती उभी राहिली आणि त्यांच्याशी बोलू लागली. व्हॉट आर यू डुईंग, डिअर वन्स? कन्सिडर द हॉलिडे. धिस इज अ टाईम फॉर रिजॉयसिंग अँड सी व्हॉट सीन यू आर डुईंग. पहा, ती आजी त्यांना काय म्हणते. लाडक्यांनो, तुम्ही हे काय करीत आहात? हा सुट्टीचा दिवस आहे याचं भान ठेवा. ही आनंद साजरा करण्याची वेळ आहे आणि तुम्ही काय पाप करत आहात ते पहा बरं. दे पेड नो अटेन्शन टू द ओल्ड वुमन अँड ऑलमोस्ट नॉक्ड हर ऑफ हर फीट. शी वूड नेवर हॅव स्टॉप्ड देम इफ इट हॅड नॉट बीन फॉर अकुल्का अँड मलाशा. पहा, त्या आजीकडेच म्हणजे वृद्ध स्त्रीकडे कुणीही लक्ष दिले नाही आणि तिला धक्का मारून जवळपास त्यांनी तिला खाली पाडले. अकुल्का आणि मलाशाची बाब नसती तर तिने त्यांना कधीही थांबवले नसते. व्हाईल द वुमेन एक्सचेंज्ड वर्ड्स, अकुल्का विप्ड ऑफ हर ड्रेस अँड वेंट बॅक टू द पडल इन द लेन. पहा, इकडे जेव्हा स्त्रियांची बाचाबाची म्हणजेच भांडणं सुरू होते तोवर अकुल्का तिचा ड्रेस पुसून काढते आणि ती बोळ्यातल्या डबक्याकडे परत निघून गेली. शी पिक्ड अप अ पेबल अँड बिगॅन टू स्क्रॅच द ग्राउंड सो ॲज टू लेट द वॉटर ऑफ इन टू द स्ट्रीट. म्हणजेच ती काय करते पहा, ती एक वाटोळा दगड म्हणजेच गोल असलेला दगड उचलते आणि जमिनीवर त्याने खरवडायला सुरुवात करते जेणेकरून पाणी रस्त्यावर वाहू लागेल. व्हाईल शी वॉज स्क्रॅचिंग, मलाशा केम अप अँड बिगॅन टू हेल्प हर. पहा, जेव्हा ती असं करत असते तेव्हा मलाशासुद्धा तिथे येते आणि तीसुद्धा तिला त्याप्रमाणे करू लागते. शी पिक्ड अप अ चिप अँड वायडन्ड द रील. पहा, ती काय करते तर तिने एक दगडाचा चपटा तुकडा घेतला आणि तो ओढा रुंद केला. द पीसंट्स हॅड बिगन टू फाईट जस्ट ॲज द वॉटर वेंट डाऊन द रील टुवर्ड्स द प्लेस वेअर द ओल्ड वुमन वॉज ट्राईंग टू सेपरेट द मेन. द गर्ल्स रॅन वन फ्रॉम वन साईड ऑफ द रील अँड द ऑदर फ्रॉम ऑदर साईड. पहा, या ठिकाणी शेतकऱ्यांचे भांडण चालू असताना पाणी ओढ्यातून वाहत वाहत जिथे ती वृद्ध स्त्री आजी त्या माणसांना समजावण्याचा प्रयत्न करत होती तिथपर्यंत पोहोचलं. दोन्ही मुली, एकजण ओढ्याच्या एका बाजूला तर दुसरी पलीकडच्या बाजूला अशा पळत सुटल्या. लुक आऊट मलाशा, लुक आऊट, शाउटेड अकुल्का. तेव्हा अकुल्का जोरात काय म्हणते पहा, ते बघ मलाशा, ते बघ. मलाशा वॉन्टेड टू से समथिंग हरसेल्फ बट कुड नॉट स्पीक फॉर लॉफ्टर. द गर्ल्स वेअर रनिंग अँड लॉफिंग ॲट अ चीप विच वॉज बॉबिंग अप अँड डाऊन द रील. दे रॅन स्ट्रेट इन टू द क्राऊड ऑफ द पीजंट्स. द ओल्ड वुमन सॉ देम अँड सेड टू द पीजंट्स. पहा, या ठिकाणी काय होतं, मलाशाला काहीतरी सांगायचं होतं पण त्या एवढ्या हसत होत्या की हसता हसता तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. ओढ्याच्या पाण्यातून वर खाली हेलकावे घेत तरंगणाऱ्या चपट्या तुकड्याकडे पाहत त्या मुली धावत होत्या आणि हसत होत्या. पळत पळत त्या थेट शेतकऱ्यांच्या घोळक्यात शिरल्या. त्या वृद्ध स्त्रीने आजीने त्यांना पाहिलं आणि ती शेतकऱ्यांना म्हणाली, शेम ऑन यू बिफोर गॉड मेन, यू हॅव स्टार्टेड फायटिंग ऑन अकाउंट ऑफ दीज टू गर्ल्स अँड दे हॅव
long ago forgotten it. The dear children have been playing nicely together. They are wiser than you. पहा आजी काय म्हणते त्यांना, लोक हो, देवासाठी तरी स्वतःची लाज बाळगा. ज्या 2 मुलींच्या कारणाने तुम्ही भांडू लागलात त्या केव्हाच ते भांडण विसरून गेल्यात आणि आता त्या लाडक्या मुली एकत्र किती छान खेळू लागल्या आहेत पहा. त्या तुमच्यापेक्षा जास्त समंजस आहेत. The men looked at the girls and they felt ashamed. Then they laughed at themselves and scattered to their farms. पहा ठिकाणी जेव्हा ते लोक त्या मुलींकडे पाहतात तेव्हा त्यांना स्वतःचीच लाज वाटली. मग ते स्वतःच्याच वागण्याला हसू लागले आणि आपापल्या शेताकडे निघून गेले. पाहिलंत विद्यार्थी मित्रांनो, किती सुंदर स्टोरी आहे पहा ही. काउंट लिओ टॉल्स्टॉय यांनी किती सुंदररित्या 2 लहान मुलींचे भांडण कशा प्रकारे मोठ्या भांडणामध्ये त्याचे स्वरूप होते हे या गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे पहा. आकुलका आणि मलाशा यांची क्षुल्लक कारणावरून भांडणं होते आणि त्या भांडणामुळे त्यांच्या मोठ्या माणसांमध्ये भांडणं लागते. परंतु त्या 2 मुली त्यांचे भांडण विसरून परत हसत खेळत खेळू लागतात. जेव्हा आजी हे त्या लोकांना दाखवते तेव्हा त्या लोकांना स्वतःचीच लाज वाटते व ते स्वतःवरच हसतात आणि शेताकडे आपल्या आपल्या कामासाठी निघून जातात. विद्यार्थी मित्रांनो, पाठ्यपुस्तकातून पेज नंबर 10 ते 16 वरील ही स्टोरी तुम्ही मोठ्याने परत एकदा वाचा आणि या स्टोरीतील कठीण वाटणारे शब्द तुमच्या वहीमध्ये लिहा.